भारतामध्ये शारीरिक व मानसिक छळाच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र हा पुरोगामी जरी असला तरी महाराष्ट्रामध्ये ही डावरेड डेथ सारख्या केसेस रोजच पेपरमध्ये आपण बघतो, न्यूजमध्ये आपण ऐकतो. मित्रांनो, डावरेड डेथ हा समाजामधील एक खूप वाईट प्रकार आहे. मित्रांनो, आज मी या व्हिडिओ मार्फत आपल्याला डावरेड डेथ नेमकं काय असतं या सर्व गोष्टीचं नॉलेज या ठिकाणी मी देणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र ॲडव्होकेट वायरा लीगल टिप्स या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण जाणून घेणार आहोत डावरेड डेथ म्हणजे काय. तत्पूर्वी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. तर चला मग जाणून घेऊया डावरेड डेथ म्हणजे नेमकं काय. मित्रांनो, क्राईम ब्युरो रिपोर्टने त्यांची वर्षाची रिपोर्ट जाहीर केलेली असते. त्या केसेस दाखल केलेला डाटा जाहीर केलेला असतो. तो डाटा आपण बघूया. सन 2020मध्ये डावरी डेथमध्ये 6,966 केस पूर्ण भारतामध्ये दाखल झाल्या होत्या. त्यानंतर 2019चा डाटा बघितला तर 7,141 केस पूर्ण भारतामध्ये डावरी डेथ खाली दाखल झालेले आहेत. 2018चा डाटा जर बघितला तर 7,167 केस पूर्ण भारतामधून डावरी डेथ म्हणून नोंद झालेल्या आहेत. अशा कितीतरी आपल्या भगिनी असतात ज्या की त्यांच्या वतीनं त्यांच्या वडिलांनं, भावानं किंवा त्यांच्या नातेवाईकानं त्यांच्या संदर्भातील गुन्हे नोंद केले नसतील म्हणून त्यांचा डाटा क्राईम ब्युरोच्या समोर आलेला नाही. अशा अगणित महिला आहेत. सेक्शन 304B भारतीय दंड संहिता डावरी डेथची व्याख्या आणि पनिशमेंट दोन्ही या ठिकाणी नमूद केलेले आहे. जर एखाद्या महिलेचं जाळून घेण्याच्या प्रकारानं किंवा असा मृत्यू आला असेल जो की साधारण नाही आहे किंवा नैसर्गिक मृत्यू नाही असं वाटत असेल किंवा तिथं संशय वाटत असेल की तिच्या सासरच्या मंडळीने त्या महिलेची हत्या केलेली आहे आणि ती हत्या तिच्या लग्न झाल्यापासून 7 वर्षाच्या आतमध्ये असेल आणि हत्या करण्यासाठी तिच्या मागं त्यांचा उद्देश असेल की तिच्या मायराकडून पैसे घेऊन यावा, मौल्यवान वस्तू घेऊन या, घर घेण्यासाठी पैसे आणावा, गाडी घेण्यासाठी पैसे आणावा, नोकरी लावण्यासाठी पैसे आणावा, तर या सर्व मागणीसाठी त्या महिलेचा शारीरिक व मानसिक छळ केला असेल आणि तिला जाळून मारला असेल किंवा तिला असं कोणता तरी विषप्रयोग काहीतरी करून तिची हत्या केली असेल तर त्या हत्येला या ठिकाणी डावरी डेथ असे संबोधित केलेलं आहे. आणि या डावरी डेथसाठी या सासरच्या मंडळीला जर त्यांचा गुन्हा सिद्ध झाला असेल तर त्या ठिकाणी 7 वर्ष लाईफ इम्प्रिझनपर्यंत म्हणजे जन्मठेपर्यंत या ठिकाणी शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कॉमेंटद्वारे नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद.